नमस्कार. ड्रीम होम बाय स्वातीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. दिवाळीची सजावट या भागातला हा सर्वात शेवटचा व्हिडिओ. डायनिंग डेकोर, ट्रॅडिशनल स्टाईल, टिप्स आणि ट्रिक्स या सर्व व्हिडिओजला तुम्ही उत्तम प्रतिसाद दिला याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की ब्ल्यू कलरमध्ये फॅमिली एरिया कसा डेकोरेट करायचा आणि रेड कलरमध्ये लिव्हिंग एरिया कसा डेकोरेट करायचा. डायनिंग डेकोरचा जो व्हिडिओ आहे त्याचाच हा कंटिन्युएशनचा व्हिडिओ आहे. आज धनत्रयोदशी. सर्वांना धनत्रयोदशी आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. हा वॉलपेपर मी पिचवाई आर्टमध्ये कॅनव्हासमध्ये वापरलेला आहे, त्यामुळे छान असं त्याला टेक्स्चर मिळालेलं आहे आणि एक ट्रॅडिशनल लुक माझ्या फॅमिली रूमला मिळालेला आहे. ही आमच्याकडे जुनी पेटी होती, तिला आम्ही ब्ल्यू कलरचा स्प्रे पेंट केला आहे आमच्या ब्ल्यू थीमला जाण्यासाठी. आणि स्नेहल तुम्हाला आता थोडं डेकोरेट करून दाखवेल. तुम्ही काही बुक्स ठेवले किंवा आर्टिफॅक्ट ठेवलं, थोडं दिवाळीच्या हिशोबाने दिवा ॲड केला तर छान असं अँटिक लुक क्रिएट होतं यामुळे. हा वुडन प्लॅन्टरही माझ्याकडे अगदी जुना होता, त्यालाही जसं ट्रंकला आम्ही ब्ल्यू कलर केला तसा यालाही स्प्रे पेंट मी केला आणि याच्यामध्ये फेरी लाईट टाकलेल्या आहेत. लिव्हिंग रूम डेकोर करताना रेड थीम असल्यामुळे पिलो रेड आणि ब्लॅक कलरमध्ये, त्यालाच मॅचिंग वेल्वेटमध्ये टेबल रनर चूज केलं. दिव्यांशिवाय दिवाळी अधुरीच. असे शेल्फ असतील तर कॅन्डल, पणत्या, कंदील ॲड करू शकता. फेरी लाईट्सही अगदी छान दिसतात. रेड, गोल्डन आणि व्हाईट कॉम्बिनेशनमुळे छान दिवाळीचा फील येतोय. ट्रेडिशनल मोटिव्ज, लोटस किंवा गाईचा एखादा स्टॅच्यू तुम्ही ॲड करू शकता. असेच इंटेरियर, आर्किटेक्चर आणि ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओज आम्ही घेऊन येत असतो. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. इंस्टाग्राम आणि फेसबुकलाही तुम्ही फॉलो करू शकता. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. हॅव अ सेफ अँड हॅपी दिवाळी.